कशी गोरते कसं आणि आज तू कशी करते अशी करते. आई कस करते आई आई कस करते मारते तुला. असं काकू कसं करते असं करते. काका कसं करते काका आणि आजी कशी करते. आणि तू आंघोळ कशी करतोस आंघोळ उभं राहून दाखव उभं राहून आंघोळ कशी करतोस तू अशी करतोस अशी आंघोळ करतोस तू बसा बशी खाली मम्मम कशी करतो आणि बेबी कसं रडतं आणि मल्हार कसा रडतो